75% कमी पाऊस झालेल्या 959 महसुली मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केली आणि दुष्काळग्रस्तांना देण्यात येणाऱ्या सर्व सवलती या महसुली मंडळामध्ये लागू होतील। केंद्र सरकारच्या निकषाप्रमाणे 40 तालुक्यात दुष्काळ जाहीर करण्यात आलाय, मात्र राज्यातील उर्वरित तालुक्यातील काही मंडळांमध्ये असलेली पर्जन्यमानाची कमी लक्षात घेता 75% कमी आणि 750 मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडलेला आहे असा निकष लक्षात घेऊन 178 तालुक्यातील 959 महसुली मंडळांमध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर करण्यात आली आहे। मंत्रालयात झालेल्या मंत्रिमंडळ उपसमितीच्या बैठकीत मदत आणि पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी ही घोषणा केली। गेले 2 ते 3 दिवसांपासून पुणे शहरासह जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आहे, जिल्ह्यातील थंडी गायब झाली आहे आणि पुणे जिल्ह्यामध्ये पुढचे 2 दिवस दुपारनंतर हवामान ढगाळ राहण्याची शक्यता असून आज रिमझिम पावसाची देखील शक्यता आहे। राज्यामध्ये देखील काही भागात ढगाळ वातावरण निर्माण होत असल्यामुळे थंडीचा प्रभाव कमी होतोय। कोकणासह मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची देखील शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे। उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असं हवामान खात्यानं म्हटलंय। तर मुंबईमध्ये जोरदार वाऱ्यासह दमदार पावसानं काल हजेरी लावली। सोसाट्याच्या वाऱ्यासह रात्री दादर, माटुंगा, सांताक्रूज, खार, अंधेरीपासून ते बोरिवली, दहिसर अशा अनेक भागात जोरदार पाऊस झाला। महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रदूषण मंडळासोबत बैठक झाली। मुंबईतल्या वाढत्या प्रदूषणावरती तोडगा म्हणून कृत्रिम पाऊस पाडला जाऊ शकतो का यावरती बैठकीमध्ये चर्चा झाली आणि आता पावसानंच हजेरी लावल्यानं मुंबईकरांची धुळीच्या त्रासातून काही अंशी सुटका होण्याची शक्यता आहे। तर संध्याकाळपासून ठाण्यात सुद्धा जोरदार पाऊस बरसत होता। काल कोकणासह अनेक भागामध्ये पावसाच्या जोरदार सरी बरसल्या आणि अरबी समुद्रात सुद्धा कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय।